कृषिरत्न शेतकरी समूहाचा सेज विदर्भ ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या फेसबुक पेजवर प्रकाशित केलेल्या पूर्वनियोजित कापूस लागवड तंत्रज्ञानविषयी मार्गदर्शनपर फेसबुक लाईव्ह या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतो. डॉक्टर अनंत इंगळे, सहयोगी संशोधन सहाय्यक कापूस सुधार प्रकल्प महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, तसेच संचालक विदर्भ ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट फाउंडेशन की नव्यानं सुरुवात करण्यात आलेली आपल्या विदर्भ आणि मराठवाड्यासाठी, मुख्यत्वे करून कापूस आणि सोयाबीन तसेच मराठवाड्यात आणि विदर्भात घेतले जाणारे विविध पिके यांच्या मार्गदर्शनासाठी आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आजचा आपला फेसबुक लाईव्हचा विषय आहे कापूस लागवड तंत्रज्ञान. आज आपण कापूस लागवडीविषयी, विशेष म्हणजे आपलं उत्पादन का कमी येतं किंवा उत्पादन कमी खर्चात कसे जास्त आणता येईल, किंवा कापूसविषयी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत कापूस उत्पादनाविषयी त्या जाणून घेणार आहोत. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ फेसबुक लाईव्ह अरेंज केलेला आहे. त्याचा आपण फायदा करून घ्यावा. शेतकरी मित्रांनी या तंत्राचा अवश्य लाभ होईल अशी अपेक्षा आहे. तसेच काही शंका असल्यास किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये विचारावा किंवा प्रतिसाद द्यावा किंवा प्रतिक्रिया नोंदवा. सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. नमस्कार. कपाशी हे एक महाराष्ट्रातील महत्त्वाचे पीक आहे. मुख्यत्वे करून विदर्भ आणि मराठवाड्यातील हे एकमेव नगदी पीक आहे. अदरवाईज विदर्भ आणि मराठवाडा सोडला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कापूस आणि बरीच अशी भाजीपाला पिके आहेत ती नगदी पिकामध्ये जातात. पण मराठवाडा आणि विदर्भ रिजनसाठी कापूस हा एकमेव असं पीक आहे की ते नगदी पीक आहे. त्यावर जवळपास 6 कोटी लोकांचा कापूस शेती व कापूस उद्योग, कापूस शेतीवर आधारित उद्योग जे आहेत त्यावर अवलंबून आहेत, रोजगारासाठी अवलंबून आहेत किंवा त्यांचं जीवन त्याच्यावर अवलंबून आहे. त्याच्यामुळे कापूस हे एकमेव असं पीक आहे की त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे शेतकऱ्याच्या किंवा भारताच्या शेतीच्या दृष्टीने. कापूस गेल्या 5 ते 6 वर्षापासून कापूसाचे क्षेत्र कमी होत चाललेलं आहे. त्याचं कारण असं आहे की कापसाला मिळणारा भाव किंवा एकरी होणारा खर्च आणि मिळणारे उत्पन्न या दृष्टीने शेतकरी कापसाला पर्यायी पीक शोधत आहे. त्या ठिकाणी सोयाबीन आहे, मका आहे, या पिकांचा शेतकरी अवलंब करत आहे. परंतु एका पिकावर अवलंबून राहणे शक्य नाही आहे. त्याच्यामुळे कापूस हे एक असं पीक आहे की ते शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचं इन्कम देऊ शकते जर चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट केलं तर. तर या दृष्टीने आपण हा व्हिडिओ फेसबुक लाईव्ह अरेंज केलेला आहे. तर महाराष्ट्रातील कापूस उत्पादन अत्यंत कमी असण्याचं कारण काय हे आपण सुरुवातीला पाहू. म्हणजे महाराष्ट्रातील शेतकरी कापूस उत्पादनात का मागे आहे किंवा महाराष्ट्राचे कापूस एकरी उत्पादन का कमी आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्रात 90% कापूस हा कोरडवाहू क्षेत्रामध्ये घेतला जातो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पावसाची अनियमितता, म्हणजे कधी पाऊस जास्त पडतो कधी पाऊस कमी पडतो. तसेच रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे करून जास्त होतो. त्याच्यानंतर पाणी लाल होणे ही मुख्य कारणे आहेत राज्याची की त्यामुळे कापसाचे उत्पादन फार कमी येते. त्याचबरोबर अनेक असे कारणं आहेत की त्यामुळे सुद्धा उत्पादन कमी होऊ शकते. त्याच्यामध्ये योग्य जातीची निवड, जे की शेतकरी योग्य जातीची निवड करताना फसतात. म्हणजे कोणी दुकानदार त्यांना दुसरेच वाण देतो, ते चांगलं वाण निवडायचं ते निवडू शकत नाही शेतकरी. त्याच्यानंतर तर दुसरं आहे योग्य लागवड तंत्रज्ञानाचा अभाव, म्हणजे बदलते हवामान. आता जसे दिवस बदलत आहेत, मॉडर्न टेक्नॉलॉजी येत आहेत, तसे आपल्याला शेतीमध्ये सुद्धा बदल करणे गरजेचं आहे. आपलं उत्पादन कमी खर्चात कसं वाढेल या दृष्टीने तंत्रज्ञानाचा अवलंब करणं गरजेचं. त्याच्यानंतर अयोग्य पीक संरक्षण, म्हणजे पीक संरक्षण रोग किंवा कीड संरक्षण करताना अयोग्य फवारणी किंवा व्यवस्थित संगोपन न करणं ही अशी महत्त्वाची कारणे आहेत की त्यामुळे महाराष्ट्रातील कापसाचे उत्पादन एकदम कमी आहे. ते अगदी 3 ते 4 क्विंटल प्रति हेक्टर असं ॲव्हरेज उत्पादन आहे महाराष्ट्राचं. आणि त्या उलट आपण पाहिलं तर गुजरात आणि राजस्थान किंवा तेलंगणा यांचं उत्पादन 15 क्विंटलपर्यंत जाते. तर आपल्या महाराष्ट्राचं उत्पादन का कमी आहे याची मुख्य कारणे काय आहेत? योग्य तंत्रज्ञानाचा अभाव,
योग्य वाहन न निवडणे, अयोग्य पद्धतीचा अवलंब करणे. ओके, तर आपण या आजच्या फेसबुक लाईव्ह मध्ये सर्व कापूस लागवडीचे तंत्रज्ञान न माहिती करता आपण वाहन कसा निवडायचा, पेरणीचे तंत्रज्ञान कोणते आहे, तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत कापूस लागवडीमध्ये. योग्य वाहन निवड, त्यानंतर पेरणीची योग्य वेळ आणि पेरणीचे अंतर. यामध्ये जर आपण व्यवस्थित मॅनेजमेंट केले तर आपण 100% चांगल्या प्रकारचे उत्पादन या ठिकाणी घेऊ शकतो. तर आपण या ठिकाणी सुरुवात करूया, कापसाला कशा प्रकारची जमीन लागते. तर जमिनीनुसार वाण निवडणं गरजेचे असते. जमीन कापूस पिकासाठी पाण्याचा निचरा होणारी म्हणजे पाणी थांबून न राहणारी ही एक महत्त्वाची जमिनीची निवड आहे. म्हणजे रेताळ जमीन, थोडी चिकट जमीन असली तरी चालेल, पण काळी रेताळ म्हणजे पाण्याचा निचरा लगेच होणारी, म्हणजे मुळांची वाढ जास्तपर्यंत होणारी आणि त्याचा पी एच सामू जो आहे 5.5 ते 8.5 पर्यंत असला तरी चालेल. तर त्या अनुषंगाने आपण वाणांची निवड केली पाहिजे. जर हलकी जमीन असेल आपल्याकडे तर लवकर येणारे वाण आपण निवडलं पाहिजे. त्याच्यानंतर जर आपल्याकडे भारी जमीन असेल तर उशिरा येणारे व जास्त दिवस घेणारे किंवा जास्त उत्पादन देणारे वाण आपण घेतले पाहिजे. आणि त्या जमिनीनुसार आपण त्यांची स्पेसिंग ठेवलं पाहिजे, म्हणजे अंतर ठेवलं पाहिजे. जसे की जर भारी जमीन असेल तर आपण आणि पेरणीची योग्य वेळ, या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहे, भारी जमीन आणि पेरणीची योग्य वेळ. जर कापूस लागवड करायची असेल तर 25 मे ते 25 जून हा एक चांगला वेळ आहे कापूस लागवडीसाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे बेस्ट टाईम ऑफ कॉटन, बेस्ट टाईम जो आहे कॉटन लागवडीसाठी, तर तो आहे 1 जून ते 10 जून. 1 जून ते 10 जून दरम्यान जर आपण कापसाची लागवड केली तर आपण 100% 20 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन घेऊ शकतो. जर आपण 10 जून नंतर गेलो तर थोडं उत्पादन कमी होते, पण 15 जून नंतर अजून कमी होते. त्याच्यानंतर जर 25 जूनच्या नंतर जर कापूस लागवड करायची असेल तर त्याच्यामध्ये 50% घटेल. त्याच्यामुळे शक्यतो शेतकऱ्यांनी 25 जून नंतर कापसाची लागवड करू नये. ओके, त्यानंतरचा मुद्दा असा आहे आपला की जसं जसं आपण कापूस लवकर लावणार आहोत तसं अंतर जास्त ठेवणे गरजेचे आहे. जर कापसाची लागवड आपण उशिरा करणार असाल तर अंतर कमी करणे गरजेचे आहे. म्हणजे एकरी झाडांची संख्या आपल्या लागवडीच्या वेळ, लागवडीच्या वेळेवर तसेच त्या जमिनीवर अवलंबून आहे. जर तुमच्या तुमची जमीन भारी असेल व लागवडीची वेळ 15 जूनचा पहिला आठवडा असेल तर 5x1 किंवा 5x1.5 असं अंतर ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे एकरी झाडांची संख्या जवळपास 5555 पर्यंत पोहोचते. जर तुम्हाला एका झाडाला 1/2 किलो कापूस झाला तर तुम्ही 20 क्विंटलपर्यंत कापूस त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर जर तुम्ही लेट गेले 15 जूनच्या नंतर जर लावणार असाल तर 4x1, 15 जून ते 20 जून दरम्यान जर तुम्ही लावणार असाल तर 4x1 किंवा 4x1.5 असं अंतर ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये 6000 झाडं बसतात. त्याच्यानंतर जर तुम्ही 25 जून 20 जूनच्या नंतर कापूस लागवड करत असाल तर 3x1 किंवा 3.5x1 बस लागवड केली गेली पाहिजे. म्हणजे जसं तुमचं वेळ लेट होत जाणार आहे, जसा उशीर होत जाणार आहे पेरणीला, तसं तुमचं अंतर कमी करणं गरजेचं आहे व एकरी झाडांची संख्या वाढवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा मुख्य मुद्दा असा आहे आपला की योग्य वाणांची निवड. त्यापूर्वी आपण पूर्व मशागत बघू. पूर्व मशागतीमध्ये जमिनीची खोल नांगर करणे गरजेचं आहे. जर काळी कचरा असेल, जर मागच्या वर्षी जर आपण तिथं कपाशीचं पीक घेतलेलं असेल तर शक्यतो क्रॉप रोटेशन करणं गरजेचं आहे. दुसरं पीक त्या ठिकाणी आपण घेतलं पाहिजे. शक्यतो कापूस आपण गहू जर घेतलेला असेल तर त्या ठिकाणी जर घेतलं तर चांगल्या प्रकारे येऊ शकतो. त्याच्यानंतर योग्य वाहनांची निवड हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आपला आजच्या फेसबुक लाईव्हमधला, जो की शेतकरी त्याच ठिकाणी चुकतात. योग्य वाहन निवड करताना विद्यापीठाची किंवा प्रायव्हेट कंपन्यांचे कोणतेही चांगले वाहन निवडणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला जर हलकी जमीन असेल तर त्यानुसार आपल्याला वाहन निवडणं गरजेचं आहे. जर भारी जमीन असेल तर त्या अनुसार आपल्याला वाहन निवडणं गरजेचं आहे. तर पाण्याचा ताण सहन करणारा वाहन निवडावा. मुख्य म्हणजे आता सध्या जो प्रॉब्लेम आहे कॉटन, सध्याचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे कापूस शेतीचा तो आहे रस शोषण करणारी किडे. बीटी कॉटनमुळे काय झालेलं आहे की बोलवर्मला आपल्याला कंट्रोल मिळाला आहे. जो आळी जे आहे त्याच्यावर आपण कंट्रोल केलेला आहे, परंतु जे आहे त्याच्यावर रस शोषण किडींचा प्रादुर्भाव जास्त होतो. तो पण पांढरी माशी असेल किंवा थ्रिप्स असेल किंवा लाल कोळी असेल,
ऑगस्ट ऑक्टोबरच्या दरम्यान हा जो प्रादुर्भाव जास्त असतो त्यामुळे कापूस उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट येते. त्यामुळे आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडींना सहनशील किंवा प्रतिकारक्षम असणाराच वाण आपण निवडला पाहिजे. त्यासाठी महत्त्वाचा मुद्दा असा आहे त्या केस असतील किंवा पानाच्या खालच्या बाजूला जर केस असतील अशा प्रकारचं वाण निवडणं गरजेचं आहे. म्हणजे पान जर मऊ असेल किंवा पान जर खरबडीत असेल तर आपल्याला ते खरबडीत असलेलं पान चांगलं आहे. त्याच्यामुळे आपण त्याच्यावर रोग जैविक किंवा नॅचरली कंट्रोल करू शकतो. दुसऱ्याचा दुसरा मुद्दा असा आहे आपला दहिया हा एक महत्त्वाचा मर रोग आणि दहिया हे दोन रोग महत्त्वाचे आहे कॉटनमध्ये कापूसमध्ये. त्यासाठी बळी न पडणारा वाण निवडणं गरजेचं आहे. म्हणजे कापूस उत्पादन घेताना आपल्याला दहिया आणि मर या रोगाला सहनशील किंवा प्रतिकारक्षम असलेला वाणच निवडला गेला पाहिजे. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे कापूस लागवड करताना भारी जमिनीमध्ये जर करत असाल तर बोंडाचा आकार मोठा आणि बोंडाचं वजन 5 ग्रॅमच्या वरती 6 ग्रॅम ते 7 ग्रॅम असं वजन पाहिजे. त्या अनुषंगाने आपल्या कापसात मोठ्या प्रमाणे उत्पादनात वाढ होऊ शकते. कारण काय होते शेतकऱ्याला 100 बोंडीपर्यंत बोंडी एका झाडाला लागते परंतु जर 3 ग्रॅमचं वजन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला खूप म्हणजे 50% घटेल. जर तेच बोंडाचं वजन जर 6 ग्रॅम असेल तर आपल्या उत्पादनात 100% वाढ होऊ शकते. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे की बोंडाचा आकार व बोंडाचं वजन जास्त असणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण वाण निवडला पाहिजे. त्याच्यानंतरचा मोठा पॉईंट आहे आपल्या बाजार भावाच्या दृष्टीनं कापसाला जास्त धागा लांब असलेला लांब धाग्याच्या कापसाला जास्त मागणी बाजारामध्ये असते. तसेच त्याला भाव पण जास्त असतो 500 रुपये. त्या अनुषंगाने आपण धाग्याची प्रत चांगली व लांब धागा असलेला म्हणजे 34 ते 37 मिलीमीटर पर्यंत लांब असलेला धागा निवडणं गरजेचं आहे. म्हणजे 30 तरी चालेल कमीत कमी 30 mm एवढा लांबचा धागा आपण कापसाचा असला पाहिजे. ती अशीच व्हरायटी आपण त्या ठिकाणी लावली पाहिजे. त्यानंतर असा महत्त्वाचा पॉईंट आहे शेवटपर्यंत पाणी हिरवे राहणारे व उशिरा येणाऱ्या बोंड्यांचा आकार चांगल्या प्रकारे वाढणारा व त्या बोंड्यांचं वजन सुद्धा चांगलं येणारं पाहिजे. म्हणजे काय होते की काही वाण असे आहेत की सुरुवातीला एकदम लाल पडून जातात व त्यामुळे काय होते नंतर फोटोसिंथेसिस थांबून जाते व जे बोंडे लागलेले आहेत ते एकदम बारीक राहून त्याचं वजन भेटत नाही. आपल्याला असा वाण पाहिजे की शेवटपर्यंत त्याची पाने हिरवी राहिली पाहिजे. त्या अनुषंगाने काय होते फोटोसिंथेसिस चालू राहते व अन्न तयार होण्याचे काम त्या प्लांटमध्ये चालू राहते. त्याच्यामुळे काय होते बोंडीचं वजन वाढते. त्याच्यानंतरचा कोरडवाऊ जर आपण लावणार असाल तर कोरडवाऊ लागवडीसाठी आपल्याला मुळाची लांबी जास्त असणारा व लवकर येणारा वाण पाहिजे. म्हणजे कोरडवाऊ जर आपण लावत असाल तर आपण लवकर येणारा वाण निवडला पाहिजे व कमीत कमी कालावधीत जास्तीत जास्त बोंड्या त्याला लागल्या पाहिजेत. म्हणजे त्या अनुषंगाने आपल्याला कमी कालावधीत जास्त उत्पादन मिळू शकते. म्हणजे कोरडवाऊ लागवड करत असाल तर लवकर येणारा वाण निवडणं गरजेचं आहे व त्याचा फळ फांद्या जास्त असलेला वाण आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. तसेच बागायती लागवड जर करत असाल तर उशिरा येणारा वाण आपण बागायती याच्यासाठी निवडू शकतो व बागायतीसाठी आपल्याला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बागायतीसाठी लाल न होणारा किंवा रस शोषण करणाऱ्या किडींना प्रतिकारक्षम असलेला वाण निवडणं गरजेचं आहे. तसेच पुनर्भार क्षमता असलेला वाण निवडावा. अन्य शेतकऱ्यांना शेतावरील अनुभव बीटी कापशीचे वाण निवड करावे. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर कोणी तुम्हाला सांगत असेल की हा वाण लावा हा वाण लावा जर तुम्ही एक एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव घेतलेला असेल किंवा तुमचा शेजारचा शेतकरी किंवा मागच्या वर्षी शेजारच्या शेतीमध्ये लावलेला कापूस या अनुषंगाने किंवा तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आपल्या कापसाचा वाण निवडून आपण त्या ठिकाणी कापूस लागवड केली पाहिजे. किंवा कोणत्याही एखाद्या एजंटच्या सहाय्याने सांगितले की हा कापूस चांगला आहे नवीन आलेली व्हरायटी त्या अनुषंगाने तुम्ही ते लावू नये. मागच्या वर्षीचा अनुभव किंवा तज्ज्ञांचं मार्गदर्शन या अनुभवानुसारच तुम्ही वाण निवडावा. ओके. त्याच्यानंतर जर तुम्ही कोरडवाऊ तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता नाही आहे तुम्हाला एकदम हलकी जमीन आहे तर तुम्ही एक नवीन तंत्रज्ञान आम्ही डेव्हलप केलेलं आहे त्या तंत्रज्ञानानुसार जर तुम्ही कापूस लागवड केली तर तुम्हाला नॉर्मल तंत्रज्ञानापेक्षा म्हणजे प्रचलित तंत्रज्ञानापेक्षा 100% जास्त उत्पादन मिळू शकते. त्या ठिकाणी एकरी झाडांची संख्या वाढवून कमीत कमी जागेत जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये आपण काय करतो
HDPS सिस्टीम म्हणतात त्याला, हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टीम, सघन लागवड पद्धत, म्हणजे आपण त्यामध्ये 60 बाय 20 सेंटीमीटर वर आपण कापूस लागवड करतो, म्हणजे 2 बाय पाऊंड फूट 60 बाय 20 सेंटीमीटर म्हणजे 2 बाय पाऊंड फूट त्याने एकरी झाडांची संख्या बसते 33,000 60 बाय 20 वर एकरी झाडांची संख्या बसते 33,000 त्यामध्ये जर आपण 20% घट धरली तर आपल्याकडे 28,000 झाडं उरतात 28,000 झाडांना जर समजा एका झाडाला आपल्याला 20 बुंदी लागल्या तर आपण 50 ग्रॅम कापूस पकडला तर 28,000 झाडांचा 14 क्विंटल एकरी आपल्याला कोरडवाहू कापूस होतो 15 क्विंटल आपण 100% कमी खर्च अगदी 2,000 ते 3,000 रुपये खर्चामध्ये आपण एकरी 15 क्विंटल कापूस त्या ठिकाणी घेऊ शकतो जर तुम्ही HDPS सिस्टीमचा अवलंब केलात त्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे 2 वाण आहेत फुले 688 आणि फुले यमुना या 2 वाणांची महात्मा फुले कृषी विद्यापीठ 60 बाय 20 सेंटीमीटरवर शिफारस करते की त्या अनुषंगाने 15 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन तुम्ही घेऊ शकता 15 ते 20 क्विंटल मी कमी सांगतोय ते जास्त होते आम्ही मागच्या वर्षी ज्या ठिकाणी प्रयोग केलेले आहे त्यानुसार ते आलेले सुद्धा आहे जास्त उत्पादन पण आम्ही 15 क्विंटल कमीत कमी कापूस त्या ठिकाणी मिळू शकतो एकदम 2,000 रुपये फक्त एकरी खर्च 2,000 रुपयांमध्ये 15 क्विंटल कापूस आता पेरणीची वेळ हा आपला तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे पेरणीची वेळ तर पेरणीची वेळ म्हणजे जूनचा पहिला आठवडा हा महत्त्वाचा आहे त्यानंतर तुम्ही मे पासून ते 25 जूनपर्यंत कापसाची लागवड करू शकता 25 मेच्या अगोदर पण लागवड करतात काही शेतकरी पण ते चुकीचे आहे त्यामुळे काय होते की लवकर लागवड केल्यामुळे लवकर बुंडी लागतात व जो सप्टेंबर किंवा ऑगस्टमध्ये पाऊस पडतो त्यामुळे बुंड्यांचा सडण्याचं प्रमाण त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे त्यामुळे त्या 25 मे नंतरच लागवड करावी असं आम्ही शिफारस करतोय त्यानंतर पेरणीचं अंतर आपण सांगितलेलंच आहे जर हलकी जमीन असेल बीटी कपाशीची लागवड करत असाल तर 90 हलकी जमिनीमध्ये 3 बाय 1 वर लागवड करायची 3 बाय 1 किंवा 3 बाय 1.5 फूट त्यानंतर बागायती जमीन जर असेल तर आणि पहिला जर आठवडा असेल जूनचा तर ती 5 बाय 1.5 फूट किंवा 5 बाय 1 फूट जर 15 जून नंतर लागवड करत असाल तर 4 बाय 1 किंवा 4 बाय 1.5 आणि 25 जून किंवा 20 जूनच्या दरम्यान 20 जून नंतर लागवड करत असाल तर 3.5 बाय 1 किंवा 3 बाय 1 अशी लागवड करा त्यानंतर बीटी कपाशीमध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे बोंडाळी बोंडाळीचा जो प्रादुर्भाव मागच्या 2-3 वर्षामध्ये जो वाढला होता त्याचं मुख्य कारण असं आहे की जे शेतकरी कापूस लागवड करतात त्या लागवडीसोबत आपल्याला बीटी कपाशीचं जे पाकेट असते त्याच्यासोबत एक रिफ्युजी बीटीचं एक रिफ्युजी नॉन बीटीचं एक पॉकेट दिलं जातं ते जे आहे ते तर शेतकरी लावतच नव्हते त्याच्यामुळे काय होत होतं की तो जो बीटी वाण आहे तो त्याला बोंडाळी त्याला प्रतिकार शक्ती तयार होण्याचा त्या ठिकाणी शक्यता आहे त्यामुळे आपण काय करतो आहे की रिकमेंड केलेलं जे आहे नॉन बीटी लावण्याचं 5 ओळी जे आहे त्या शेताच्या एक सुभावती 5 ओळीचं जे बॉर्डर रो आहे ते लावणे गरजेचं आहे त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी जर बॉर्डर रो तुम्हाला त्या नॉन बीटीच्या लावायचं नसेल तर तुम्ही बॉर्डर रो मध्ये तुरीची पीक लावू शकता किंवा एक लाईन नंतर एक लाईन तुम्ही कपाशीच्या मध्ये तुरीची लावू शकता किंवा मकाचे झाडं त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता मका असेल किंवा चवळी असेल किंवा मूंग असेल किंवा जे ट्रॅप क्रॉप आहे सापळा पिके म्हणून जे आहेत ते त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता सापळा पिकामध्ये जर मका लावली तर त्या ठिकाणी बर्ड वॉचेस पक्षी थांबे त्या ठिकाणी तुम्ही करू शकता त्यामुळे बोंडाळीचा प्रादुर्भाव तुम्ही कमी करू शकता पण शेतकऱ्यांनी ती नॉन बीटीचे कापूस लागवड करणे गरजेचं आहे बॉर्डर रो मध्ये त्यानंतर बियाण्याचे प्रमाण जे आहे ते हेक्टरी आपल्या स्पेसिंगनुसार अंतरानुसार आपलं बी बदलत जाते नॉर्मली 1 किलो पर्यंत म्हणजे 800 ते 1,000 ग्रॅमपर्यंत एका एकरमध्ये बी लागते जर आपण 4 बाय 1 वर जर लागवड केली तर त्याच्यानंतर बीज प्रक्रिया हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे कापूससाठी जर आपण महत्त्वाचं जे आहे रस शोषण करणारी किडीचा प्रादुर्भाव सुरुवातीला जास्त असतो त्यामुळे इमिडॅक्लोप्राइड किंवा थायमेथॉक्झम या कीटकनाशकांची आपल्याला त्या ठिकाणी सीड ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे त्याच्यानंतर 7.5 ग्रॅम प्रति किलोग्रॅम या प्रमाणात त्या इमिडॅक्लोप्राइड किंवा थायमेथॉक्झम यांची त्या ठिकाणी प्रक्रिया करावी त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे कापूस पिकावर 2 महत्त्वाचे रोग येतात तो दहिया आणि बॅक्टेरियल ब्लाइट हे 2 जे महत्त्वाचे रोग आहेत त्यासाठी आपल्याला कार्बेंडाइजिम प्लस मँगोजेल प्लस स्ट्रेप्टोमायसिन अशी एक आपल्याला फंगीसाइड व अँटीबायोटिक याची एक
व्यवस्थित ट्रीटमेंट करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला कार्बेंडाझिम 2 ग्रॅम, कार्बेंडाझिम प्लस मॅंकोजेब 2 ग्रॅम प्रति किलो, तसेच स्ट्रेप्टोमायसिन 0.2 ग्रॅम म्हणजे 2 मिलीग्रॅम प्रति किलो या प्रमाणात स्ट्रेप्टोसायक्लिन आपल्याला भेटते बाजारामध्ये 30 रुपयामध्ये 6 ग्रॅमची पुडी भेटते, ती घेऊन यायची आणि ती लावणं गरजेची आहे. म्हणजे कार्बेंडाइजिंग फंगीसाइड झालं, त्याच्यानंतर बुरशीनाशक जे आहे ते कार्बेंडाई कमी झालं, त्याच्यानंतर आपल्याला स्ट्रेप्टोमायसिनची पण ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला इमिडॅक्लोप्राइड किंवा थायमेथॉक्झम यांची ट्रीटमेंट करणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे खत आणि सूक्ष्म अन्नद्रव्य यांचं व्यवस्थापन जर करायचं असेल तर कोरडवाहूसाठी आपला 160-160 किलोचा जो डोस आहे, 160-160 किलो नत्रस पुरत पालास असा हेक्टरी डोस आहे. त्याच्या अनुषंगानं हेक्टरी आपण 50% नत्र सुरुवातीला देणं गरजेचं आहे आणि पूर्ण डोस 60-60 जो आहे, 60 किलो फॉस्फेट आणि स्फुरद आणि 60 किलो पोटॅश हे सुरुवातीला देणं गरजेचं आहे. त्यानंतर 50% नत्र हे 1 महिन्याच्या 2 विभागामध्ये विभागून देणं गरजेचं आहे, ते एका महिन्याच्या अंतरानं. त्यानंतर बागायती कपाशीसाठी आपण 150 किलो नत्र, 75 किलो स्फुरद आणि 75 किलो पालास अशा प्रमाणे हेक्टरी डोस आहे आपला. त्या अनुषंगाने आपण 20% नत्र फक्त सुरुवातीला देतो, उर्वरित 40% नत्र आपण 3 डोसमध्ये विभाग 80% नत्र जे ते 3 डोसमध्ये विभागून देतो, 40-40 किलोच्या किंवा 35-35 किलो या दरम्यान. तर त्या आपण जो हा डोस जो आहे हा रिकमेंडेड डोस आहे. या डोसचा जर आपल्याला पूर्ण डोस द्यायचा असेल तर आपल्याला वेगवेगळी खतं जी आहेत आपल्याकडं त्यानुसार तो डोस चेंज होतो, किती बॅग आपल्याला वापरायच्या त्यासाठी तुम्ही मला डायरेक्ट कॉल करू शकता की तुम्हाला किती कोणतं खत तुमच्याकडे अवेलेबल आहे. जर DAP असेल तर तो डोस वेगळा होतो, 10-26-26 असेल तर तो डोस वेगळा होतो. त्या अनुषंगानं आपल्याला तुम्ही मला डायरेक्ट कॉल करू शकता, त्या मी तुम्हाला डायरेक्ट मार्गदर्शन करू शकतो त्याच्यावर. त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्ये हा महत्त्वाचा पॉईंट आहे. कपाशीमध्ये लाल होण्याचं प्रमाण हे दिसून येते, म्हणजे जर सप्टेंबर नंतर ऑक्टोबर या महिन्यामध्ये कपाशी लाल पडण्याचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रॉब्लेम जो आहे की कपाशी लाल होते, त्याच्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट 15-20 किलो आणि झिंक सल्फेट तसेच बोरॉन 5 KG प्रति हेक्टर आवश्यकतेनुसार जमिनीतून द्यावे. म्हणजे लावताना मॅग्नेशियम सल्फेट नाही दिले तरी चालेल, पण 1 महिन्याच्या अंतरानं माती परीक्षण जर केलं असेल तर आपल्याला त्याच्यानुसार पण सुद्धा आपण तो डोस चेंज करू शकतो. ते सूक्ष्म अन्नद्रव्य देताना मॅग्नेशियम सल्फेटचा महत्त्वाचा डोस आहे, त्याच्यानंतर झिंक सल्फेट आणि बोरॉन हे 3 अन्नद्रव्ये देणे महत्त्वाचे आहे कपाशीसाठी. त्याच्यानुसार आपल्याला जर तुमच्या भागामध्ये जर कपाशी लाल होत असेल तर एकरी शेणखत टाकणे गरजेचं आहे. तुम्हाला जर कपाशी लागवड करायची असेल तर लागवडीपूर्वी उन्हाळ्यामध्ये शेणखत त्या शेतामध्ये टाकणं गरजेचं आहे. शेणखत हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ऑर्गॅनिक कार्बन जर कमी झाला शेतामधला तर लाल होण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळं ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी शेणखत हे महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याच्यानुसार तुम्ही ते दिलं पाहिजेत. त्याच्यानंतर मूलस्थानी जल व्यवस्थापन, म्हणजे जर तुम्ही कापूस लागवड करत असाल तर तुम्ही शेवटची पाळी जेव्हा कापसाला देणार आहे त्यावेळेस त्या कुळव जे आहे तुमचं ते वखर जो आहे त्याला दोरी गुंडाळून थोडी माती त्या कपाशीला लावणं गरजेचं आहे. म्हणजे मूलस्थानी पाणी व्यवस्थापन होईल, पाणी जमिनीत जिरल्यामुळे काय होईल तुमची कपाशी जास्त दिवस तग धरेल. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा आहे, आता नवीन टेक्नॉलॉजीनुसार ठिबक सिंचनवर कपाशी लागवड करणे गरजेचं आहे. बऱ्याच मुद्दे असे आहेत की ठिबक सिंचनवर जास्त उत्पादन देते, कारण की त्या ठिकाणी पाणी पण आपलं वाचवले जाते व उत्पादनसुद्धा आपल्याला जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे ते ठिबकद्वारे आपण फर्टिगेशन करून त्या ठिकाणी देऊ शकतो. म्हणजे 20-20 असेल, 12-52 असेल, हे महत्त्वाचे मुद्दे आहे. त्यानुसार तुम्ही ठिबक सिंचनवर सुद्धा लवकर कपाशीची लागवड करू शकता. की जो यावर्षी आता काय झालेलं आहे, पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळं यावर्षी काही प्रॉब्लेम नाही आहे, डायरेक्ट कपाशी लागवड या ठिकाणी करू शकतो आपण. चांगल्या प्रकारचा कापूस बऱ्याच भागामध्ये झालेला आहे त्यामुळे कापूस लागवड या ठिकाणी शक्य आहे. पण परंतु काही वर्ष असं होते की पंचवीस जूनपर्यंत पाऊसच पडत नाही, त्याच्यामुळे 25 जूननंतर जर कापाशी लागवड करायची म्हटलं तर ते शक्य नाही आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना ठिबकवर त्याची लागवड करावी लागते, त्याच्यामुळे ठिबक सिंचनमध्ये तुम्ही जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये कापूसची लागवड करू शकता. त्याच्या असे आढळून आलेलं आहे की ठिबकमुळे जास्तीत जास्त 40% उत्पादनात वाढ झालेली आहे, त्याच्यामुळे ठिबकचा जर अवलंब केला तर उत्पादनात नक्कीच वाढ होती.
त्याच्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कपाशीची वाढ जास्त होते. जर बागायती कपाशीची आपण लागवड केली किंवा कोरडवाहू जरी आपण लागवड केली तर सुरुवातीच्या काळात काय होते की पाऊस चांगल्या प्रमाणात असतो, त्याच्यामुळे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त होते, म्हणजे कांद्यांची वाढ जास्त होते, कपाशी 6 फुटापर्यंत वाढते. तर आपल्याला आपला मुद्दा असा आहे, कपाशी जास्तीत जास्त 5.5 फूट अंत उंच झालेलं पाहिजे कपाशीचं झाड, म्हणजे आपल्या काना इतकं, कानापेक्षा खालीच ते झाड पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करणं आहे, 75 दिवस किंवा 75 ते 90 दिवसाचा जेव्हा कापूस असतो त्यावेळी आपल्याला वाढ निरोधक रसायनांचा किंवा ग्रोथ रेग्युलेटर ग्रोथ रिटार्डरचा वापर करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण NAA 100 PPM चं सोल्युशन आपण त्या ठिकाणी प्लॅनोफिक्स म्हणून आपल्याला ब्रँड नेम आहे त्याचं ते भेटते आपल्याला, ते फवारणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सायकोसिलची जर आपण 60 PPM ची फवारणी केली 75 ते 80 किंवा 90 दिवसाच्या दरम्यान तर त्या ठिकाणी आपण कपाशीची वाढ खुंटवू शकतो व त्याची जी वाढण्याची अन्नद्रव्य जी हे आहे ती बोंडी लागण्याच्या व बोंडी मोठी होण्याच्या इकडे वळवू शकतो व त्यामुळे उत्पादनात वाढ होऊ शकते. किंवा यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, जर रासायनिक वाढ निरोधकांचा वापर करणं शक्य नसेल तर आपण त्या ठिकाणी शेंडा खोडू शकतो. 80 ते 90 दिवसाचं झाड असताना किंवा 5 फुटाचं झाड असेल तर शेंडा खोडणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. ते कितीही दिवसाचं झाड असतो त्या ठिकाणी जर ते 5 फुटाचं जर झाड होत असेल तर त्या ठिकाणी शेंडा खोडणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होते की जे वाढ व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती थांबून त्या ठिकाणी बोंड्या लागण्याचं प्रमाण वाढते व बोंड्या मोठे होतात व कापसाचे वजन त्या ठिकाणी वाढते. त्याच्यानंतर कापसामध्ये काही महत्त्वाच्या शिफारसी आहेत. त्या ठिकाणी आपण माती परीक्षण करूनच त्या ठिकाणी आपण रासायनिक खते दिली पाहिजेत. म्हणजे जर आपल्याला कापूस लागवड करायची असेल तर आपण माती परीक्षण करणं गरजेचं आहे, म्हणजे त्यानुसार आपण खतं देऊ शकतो. आपलं कोणतं खत जास्त प्रमाणात दिलं पाहिजेत, कोणतं खत कमी प्रमाणात दिलं पाहिजे किंवा ड्रिपनं आपण कोणतं खत सोडायचं ते तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानं आम्हाला कॉल करा, आम्ही त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करू. जर तुम्ही माती परीक्षण केली असेल तर आम्हाला रिपोर्टची झेरॉक्स पाठवा, फोटो काढून आम्ही त्यावर तुम्हाला मार्गदर्शन करू. कपाशीवरील लाल्याचा प्रादुर्भाव हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या ठिकाणी आपल्याला जी शिफारस आहे, विद्यापीठानं केलेली शिफारस आहे, एकरी 5 टन शेणखत आपल्याला टाकणं गरजेचं आहे. त्यासाठी 30% अधिकचं नत्र स्फुरत पालाश आपल्याला जर 100 किलोचा जर नत्रचा डोस असेल तर तो 130 किलो देणं गरजेचं आहे. म्हणजे लाल होणं म्हणजे हे एक महत्त्वाचं कारण असं आहे की त्या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेटची डिफिशियन्सी असते किंवा न्यूट्रियंटची डिफिशियन्सी, मग त्याच ठिकाणी आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट टाकणं गरजेचं आहे किंवा अधिकचं नत्र किंवा अधिकचं स्फुरत किंवा अधिकचं पालाश टाकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पीक पुनरेत असताना 2% DEP ची फवारणी जर आपण केली किंवा 1% युरिया किंवा 1% मॅग्नेशियम सल्फेट, म्हणजे 2% DEP 1% युरिया आणि 1% मॅग्नेशियम सल्फेट यांची जर फवारणी आपण पीक पुनरेत असताना केली तर आपण त्या लाल्या रोगावर नियंत्रण आणू शकतो. म्हणजे 1% 2% DEP ची फवारणी करायची आहे, 1% युरियाची फवारणी करायची आहे आणि 1% मॅग्नेशियम सल्फेटची फवारणी करायची आहे. आणि बोंडे भरण्याच्या अवस्थेमध्ये, म्हणजे बोंडे मोठी होण्याची जी अवस्था आहे, फुलोऱ्यानंतरची जी अवस्था आहे ती बोंडे भरण्याची अवस्था आहे, त्यावेळी आपण 2% DEP ची फवारणी केल्यास उत्पादनात 10 ते 15% वाढ झाल्याचे दिसून आलेले आहे. ही विद्यापीठाची शिफारस आहे, 2% DEP बोंडे भरण्याच्या वेळेस फवारणी करणे गरजेचं आहे. त्यामध्ये 10 ते 15% DEP फवारल्यामुळे उत्पादनात वाढ होऊ शकते. कपाशीच्या सभोवती मका चवळी तसेच झेंडू व एरंडी या पिकांची स्थापळा पिके लावणे गरजेचे. बोंडाळीचा जो प्रादुर्भाव आपल्यामध्ये दिसून आलेला आहे त्याचं कारण असं आहे की त्या बोंडाळींना काही जे होस्ट प्लांट आहेत, म्हणजे त्यांच्या जीवनासाठी जीवनक्रम चालू राहण्यासाठी त्यांना जगण्यासाठी जे काही ते दूर करण्यासाठी आपल्याला स्थापळा पिके लावणे गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला चवळी एक आहे, मका आहे, झेंडू आहे, झेंडू पीक लावणं गरजेचं आहे. एरंडी आपण लावू शकतो मक्याच्या बाजूलानं कपाशीच्या बाजूलानं. झेंडू आपण ज्या ठिकाणी आपले तोडे पडलेले आहेत त्या ठिकाणी झेंडूचं झाड लावलं पाहिजे. त्या अनुषंगानं काय होते, सूत्रकृमीचं नियंत्रण होऊ शकते, तसेच अनेक किड्यांचं नियोजन त्या ठिकाणी होऊ शकते. तर आपण कपाशीच्या भोवती एक ओळ मक्कीची जरी लावली तरी चालते. पीक उगवल्यानंतर महत्त्वाची शिफारस अशी केली जाते 105 दिवसांनी 5% निंबोळी अर्क फवारणी अर्काची फवारणी करणे गरजेचं आहे. निंबोळी अर्क असं 5% निंबोळी अर्क तयार करण्यासाठी 5 किलो
निंबोळी आपल्याला 10 किलो 10 लिटर वॉटर पाणीमध्ये एक पावडर लिंबोळी लिंबोळीची पावडर भिजू घालायची एक दिवसासाठी 24 तासासाठी. त्याच्यानंतर 100 लिटर द्रावण करायचं आणि त्याच्यात 200 ग्रॅम साबण टाकले किंवा डिटर्जंट टाकलं तरी आपलं 100 लिटरचं द्रावण तयार होतं. ते 105 दिवसांनी जर आपण कपाशीवर फवारणी केली तर सर्वच प्रकारच्या किडीवर आपण नियंत्रण घेऊ शकतो. त्याला आपला खर्च पण कमी होतो आणि जास्त उत्पादन मिळण्याची आपल्याला त्या ठिकाणी शाश्वती येते. किडींनी आर्थिक नुकसानाची पातळी गाठल्यास रासायनिक कीटकनाशकांचा वापर करावा. म्हणजे आपल्याला कमीत कमी 4 ते 5 फवारणी करणं गरजेचं आहे सध्या तरी, कारण की रस शोषक किडींचा प्रादुर्भाव खूप प्रमाणात या ठिकाणी दिसून येतोय. दरवर्षी आम्ही बघतो तर त्या ठिकाणी आपल्याला कंट्रोल करताना सुरुवातीलाच महागडी कीटकनाशके वापरणं गरजेचं नाहीये. सुरुवातीला साधी कीटकनाशकं वापरायची. मोनोक्रोटो बसासल ट्रायझोपॉसवर आता बॅन आलेलं आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आपण इमेमेक्टिन बेन्झोइट असेल किंवा दुसरे एखादं क्लोरोपायरीपॉस असेल या क्लोरोपायरीपॉसनी आपण रिकमेंड करत बिप्रोफेजिन असेल किंवा फेप्रोनिल असेल अशी सुरुवातीला साधी कीटकनाशके वापरायची. नंतर आपण पोलो किंवा डायफिनिथ्युरान यासारख्या महागड्या कीटकनाशकांकडे शेवटी गेलं पाहिजे, कारण की सुरुवातीला जर तुम्ही महागडी कीटकनाशके वापरली तर त्याच्यावर खर्च होणारा खर्च हा वाढत जातो आणि आपल्या उत्पादनात तर वाढ होतच नाही पण उत्पादन खर्च आपल्याला या ठिकाणी कमी करायचा आहे. त्या अनुषंगानं आपण फवारणी केली पाहिजे. सुरुवातीला कमीत कमी साधी स्वस्त भेटणारी कीटकनाशकं वापरली पाहिजे सुरुवातीची 2 फवारणी आणि शेवटची जी 1 फवारणी आहे ती चांगल्या भारी कीटकनाशकाची म्हणजे जे जास्त महागडे आहेत त्याचा वापर आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि त्यानंतर 052 असेल किंवा 2013 असेल 1919 असेल पाण्यात विरघळणारी जी खतं आहेत यांचा आपण फवारणी सुरुवातीपासून 1919 असेल सुरुवातीला, नंतर 2020 नंतर 061 34 असेल 052 34 असेल यांची फवारणी करणं आपल्याला आलटून पालटून गरजेचं आहे, कारण की न्यूट्रियंट मॅनेजमेंट हे एक महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर काय होते लाल्या होण्याचं जर लाल होण्याचं प्रमाण जे आपण त्या न्यूट्रियंट मॅनेजमेंटने त्या ठिकाणी रोखू शकतो. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे आपला की जर आपण सघन पद्धतीने जर कापूस लागवड केला तर त्या 2 मधला मी एकदा डिफरन्स सांगतो. या ठिकाणी प्रचलित पद्धत जी आहे आपली 5x1 किंवा 4x1.5 त्या ठिकाणी आपली झाडं बसतात 5000 आणि सघन लागवडीमध्ये जर आपण लागवड केली तर त्या ठिकाणी आपली झाडं बसतात 30000. तर 30000 झाडांना जर आपल्याला एका झाडाला जर 100 ग्रॅम कापूस मिळाला तर आपण 30 क्विंटल धरला एकरी उत्पादन, पण तेवढं होत नाही तर आपण कमीत कमी 15 क्विंटल तरी कापूस त्या ठिकाणी घेऊ शकतो. आणि इकडं आपला त्या ठिकाणी आपला खर्च फक्त 2000 रुपये आहे एका एकरचा. आणि प्रचलित पद्धतीमध्ये जर आपण गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला खर्च लागतो जवळपास 20000 रुपये आणि कापूस होतो 10 क्विंटल. त्याच्यामुळे तुम्ही आपण आपल्याला कोणता अवलंब करायचा हे आपण या ठिकाणी ठरवलं पाहिजे की आपल्याला कोरडवाहू जर पाठी कपाशी लावायची असेल तर सध्याच्या घडीला सध्याच्या परिस्थितीत कपाशीचा भाव आणि होणारा खर्च याचा जर विचार केला तर शेतकऱ्याला कपाशी म्हणजे सोयाबीनपेक्षा परवडत नाही. त्याच्यामुळे सोयाबीन आणि मक्याकडे शेतकऱ्यांचं कल आहे. त्याच्यामुळे काय होते जर तुम्हाला एकरी 20 क्विंटल कापूस होता असेल तर तो तुम्हाला परवडतो, म्हणजे तुमचा खर्च त्यावर होणारा खर्च पण कमी पाहिजे तरच तो परवडतो. त्यामुळे तुमचा खर्च किती कमी होईल आणि कापूस उत्पादन कसं वाढेल याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे कापसाला भाव सध्या 5000 पर्यंत आहे त्यामुळे कमीत कमी कापसाला भाव 7000 पाहिजे तर आपल्याला 10 क्विंटल कापूस झाला तर तो एकरी परवडतो. त्यामुळे आपल्याला कापसाचं उत्पादन कमी खर्चात कसं वाढवता येईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही HDBS प्लांटिंग सिस्टीमची शिफारस केलेली आहे. त्यामध्ये आपण जे लवकर येणारे वाण आहेत किंवा कमी वाढणारे त्यांना फळ फांद्या जास्त प्रमाणात लागतात आणि आपण फक्त टार्गेट आपलं एवढंच आहे की 30 ते 40 बोंड्या एका झाडाला लागल्या पाहिजेत आणि त्यापासून आपल्याला 100 ग्रॅम जरी एका झाडानं कापूस दिला तरी आपण एका एकरामध्ये 20 क्विंटलपर्यंत कापूस या ठिकाणी घेऊ शकतो आणि त्या अनुषंगाने आपण फक्त 2000 रुपये खर्च त्यावर करू शकतो. त्या अनुषंगाने जर आपल्याला कोरडवाहू कपाशीची लागवड करायची असेल तर ते अवलंब करणं गरजेचं आहे आणि कपाशीवर होणारा अतोनात खर्च या ठिकाणी टाळणे गरजेचं आहे. जर काही क्वेश्चन असतील तर तुम्ही मला विचारू शकतात या ठिकाणी, तसेच कॉलसुद्धा करू शकतात किंवा आपलं कृषी रत्नचे जे पेज आहे किंवा विदर्भ ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट फाउंडेशनचं जे पेज आहे फेसबुक लाईव्हचं त्यावर तुम्ही कमेंट करू शकता किंवा आपला ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप VADF म्हणून त्यावर तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी मिळेल. धन्यवाद.
उंच उंची वाढली तर नत्रचे प्रमाण करू शकतो का, असा क्वेश्चन विचारलाय एक यांनी। तर आपल्याला जर उंची जास्त वाढत असेल तर त्या ठिकाणी नत्रचे प्रमाण 100% कमी करणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी आपल्याला 0.5534 चा स्प्रे घेणं गरजेचं आहे आणि सायकोसिल्स किंवा NAA या वाढ निरोधकांची फवारणी करणे गरजेचं आहे। एचडीपीएस मध्ये कोणती व्हरायटी लावायची असा क्वेश्चन विचारलेला आहे या ठिकाणी। एचडीपीएस मध्ये जर आपण विद्यापीठाची रावरी विद्यापीठाने दोन व्हरायटी शिफारसित केलेल्या आहेत, फुले 688 आणि फुले यमुना। त्यानंतर जर तुम्ही प्रायव्हेट कंपनीची व्हरायटी लावत असाल तर राशीची पण व्हरायटी आहे, त्यानुसार आपण त्या ठिकाणी नियोजन करू शकतो। जी व्हरायटी जास्त वाढत नाही किंवा लवकर येऊ शकते त्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी ती व्हरायटी निवडू शकतो। नंतरचा क्वेश्चन गंधकचे महत्त्व आहे का, तुम्ही ही जानकारी लिहिलेली आहे का असं विचारलेलं आहे यांनी। आपल्याकडे याचा लेख आहे, तो मी ग्रुपवर टाकणार आहे, त्यानुसार तुम्ही त्या ग्रुपवरती PDF तुम्हाला मिळून जाईल, त्यानुसार तुम्ही ती वाचू शकता। त्यानंतर दुसरा क्वेश्चन असा आहे की गंधकचे प्रमाण किती वापरावे। गंधक ॲक्च्युली गंधक हे कपाशीसाठी शिफारसित केलेलं नाही आहे, मॅग्नेशियम सल्फेट किंवा झिंक सल्फेट किंवा बोरॉन यांची जास्त गरज आहे कपाशीसाठी। सल्फर हे सोयाबीनसाठी जास्त गरजेचं मायक्रोन्युट्रिएंट आहे। ओके, या ठिकाणी आपण थांबतो। धन्यवाद।